गोकुळ सोबत गोकुल। दाभोळे धुरीवाडी येथे जलजीवन मिशनचे 3:13 वाजले असून ग्रामस्थांमधून नाराजी व्यक्त होत आहे। त्यातच जलजीवन मिशन अंतर्गत जलवाहिन्या टाकताना पायवाटांची देखील दुर्दशा झाली असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे। पाहूयात। नमस्कार। जलजीवन योजना ही सरकारने लोकांच्या सेवेसाठी आणलेली, घराघरात पाणी द्यायसाठी। त्यानंतर काम केलं, इथे नवीन टाकी बसवण्याची टाकी झाली 7-8 महिने झाले बसवली नाही, पण हे रस्ते जे खोदाई केलेली आहे त्याची अवस्था बघा काय झाली। ही अवस्था 7-8 महिने लोक ग्रामस्थ ग्रामपंचायतीला त्या जलजीवनच्या अधिकाऱ्यांना सांगतायत की हे पहिलं बुजवून टाका, हा रस्ता जाण्या येण्याचा आहे, लोकांच्या शेती आहे, कलम आहे, या साईडला आहेत, गुरं वगैरे येतात, पण एवढ्या खड्ड्यात कोण रात्रीचा पडला तर अपघात होण्याची शक्यता आहे। तर ह्या आमचा रस्त्याचा होता तसा बनवून द्यावा त्यांनी सर्वप्रथम, जसं लोकांचा जाण्या येण्यासाठी रस्ता होता प्रथम तसाच बनवून द्या। आम्ही त्यासाठी पाठपुरावा चालू आहे, पण कोणी लक्ष देत नाही। इकडे सगळं खदलेलं आहे पाण्यासाठी, कारण पाण्याचा मोठा प्रॉब्लेम आहे आम्हाला। आणि ह्या वाटे ही वाट आहे आमची, याच्यातून म्हणजे जायचं कसं आणि पाणी आणायचं कसं। ही घाटी आमची पायवाट आहे वरती सड्यावर जाण्याची। तरी या घाटीला आज 6 महिने झाले काम केलं, पाईप टाकलं, पण वरती सिमेंट वगैरे काय टाकले नाही आहे। तरी त्या बाजूच्या साईडच्या दोन्ही घरांच्या बाजूला ओलावा येतो आहे आतमधून। ते बघितलं तुम्ही, चित्र घेतलंच असेल। हे एवढे लोक इथे जमलेले आहेत आणि आम्हाला रोज जायचं आहे या वाटेने, त्याचं काहीच अजून बघत नाहीत। सरकारने जलजीवन योजना ही सामान्य लोकांसाठी आणलेली, घराघरात पाणी पोचावे ही योजना होती त्याच्यामागे। पण आता असं इथं दाभोळे गावात की मेमध्ये पाणी आलंच नाही, काही जणांना पुरा बोजबारा उठवला। आत्ता तर पावसात एवढी हालत आहे ना आमची की इथे सगळे चिरे जे काढलेले ते परत लावलेच नाही आणि त्यांनी चर पडले आहेत त्याला। ही पायवाट आमची ग्रामस्थांची शेतीसाठी कलमासाठी जाण्याची पायवाट आहे। गुरं येतात इथे, उद्या इथे काही होऊ शकतं की एखादा अपघात होऊ शकतो। यासाठी ग्रामपंचायतीने आम्ही वारंवार पाठपुरावा केला आहे, ग्रामस्थांनी पण पाठपुरावा केला आहे, पण कोणी या इकडे लक्ष देत नाही। तरी माझी आपल्या माध्यमातून एक विनंती आहे की ही इथे लवकरात लवकर काम करून घ्यावं, नाहीतर एक वेगळं होऊ शकतं। संबंधित प्रशासनाने, जलजीवनच्या संबंधित प्रशासनाने, ग्रामपंचायतीने हे आमचं काम व्यवस्थित जसं पहिलं होतं तसं करून द्यावं, ही एवढी विनंती करतोय आता तुमच्या माध्यमातून। तर लवकरात लवकर हे काम करून द्यावं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।